मला मराठी भाषेची चीड येते, असं विधान जानकुमार सानूने बिग बॉस मध्ये केलंय। यावरून महाराष्ट्र चित्रपट सेनेनं आक्रमक भूमिका घेतलीय। गायक जानकुमार सानूला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं थेट धमकी दिलीय। मुंबईत राहून आता तुझं करिअर कसं बनतं जान सानू तेच बघतो मी, असा थेट इशारा मनसेचे नेते अमेय खोपकर यांनी दिलाय। बिग बॉसच्या 14व्या हंगामात निक्की तांबोळी आणि जानकुमार सानू यांच्यात वाद झाला, त्यावेळी निक्की तांबोळी मराठीत बोलत होती। त्यावरून जाननं राग व्यक्त केला, मला मराठी भाषेची चीड येते असं जाननं म्हटलंय। यावरून आता मनसेनं आक्रमक भूमिका घेत जानला थेट इशारा दिलाय। जानकुमार सानू, मराठी भाषेची याला चीड येते म्हणून, अरे तू कीड आहेस मोठी, मुंबईतून हाकलून देण्यासाठी मी नॉमिनेट करतो याला, अशा शब्दात खोपकर यांनी संताप व्यक्त केलाय। मुंबईत राहून तर आता तुझं करिअर कसं बनतं जान सानू तेच बघतो आता मी, लवकरच तुला स्वतःची चीड येईल ही माझी गॅरंटी, तुला थोबडवणार लवकरच आता आम्ही मराठी, असा थेट इशारा खोपकर यांनी दिलाय। कलर सारख्या वाहिनीने खरं तर हा सीन वगळायला हवा होता, पण एडिट केलं नाही ते बरं झालं, गद्दारांची तोंड कशी असतात ते समजलं, असं खोपकर यांनी ट्विट मध्ये म्हटलंय। ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24।